स्वागत आहे मित्रांनो तुमचंच आपल्या चॅनलवरती। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन एक जबरदस्त स्टॅटस एडिटिंगचं ट्युटोरियल। तर मित्रांनो ह्या व्हिडिओचा प्रेम काही सेकंदामध्येच पाहायला मिळेल, तर मित्रांनो स्किप करा, तुम्ही पहा। आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं जे पण आपले दररोज व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी महत्त्वाची म्हणजे ही बातमी आहे। तर मित्रांनो काय करायचं आता जे पण आपण एंट्री स्टॅटस क्रिएट करतो, तर तुम्हाला माहिती असेल की आपण बॅकग्राऊंडला कोणत्या पण मॉडेलचा फोटो लावतो किंवा म्हणजे हिरोचा किंवा हिरोईनचा, ठीक आहे। तर मित्रांनो मी काय ठरवलंय, तर जे म्हणजे आपले सबस्क्राइबर आहेत त्यांचेच आपण फोटो यूज करायचे, इथून जे पण व्हिडिओ येतील ते। फक्त मित्रांनो तुम्हाला काय करायचे, त्याच्यासाठी मला इंस्टाग्रामला तुमचे फोटो पाठवायचे आणि मित्रांनो ते फोटो फक्त आहे ना कॅमेरात काढलेला असाय पाहिजे आणि तुम्ही फक्त पाठवून ठेवा। त्याच्यानंतर मित्रांनो इथून जे पण आपले व्हिडिओ येतील ते आपण जे पण आपले सबस्क्राइबर असतील त्यांच्याच फोटोचे आपण स्टॅटस क्रिएट करणार आहे। त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर तुमचा स्वतःच्या फोटोचा जर ट्युटोरियल पाहिजे असेल आपल्या चॅनलवर, तर मित्रांनो तुम्ही नक्की मला इंस्टाग्रामला फोटो तुमचा पाठवू शकता। मित्रांनो मी काय सर्वांचे म्हणजे ना फोटो लगेच घेणार नाही आहे, फक्त काय करणार नाही मित्रांनो, जसं जसं आपण स्टॅटस एडिटिंग म्हणजे जसे जसे आपले व्हिडिओ येतील तसे तसे मित्रांनो मी सर्वांचे फोटो घेईल। फक्त मित्रांनो तुम्ही फक्त पाठवून ठेवा, त्याच्यानंतर मित्रांनो मी यूज करेल तुमचे फोटो आणि तुम्हाला पण म्हणजे मस्त वाटेल की आपल्या चॅनलवर तुमचा व्हिडिओ आलेला आहे। त्याच्यावर मित्रांनो मी ठरवले फक्त आपल्या सबस्क्रायबरचे इथून फोटो जे आहेत ते यूज करायचे। आणि मित्रांनो जर तुम्हाला हे आवडलं असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला इंस्टाग्रामला तुमचे फोटो पाठवू शकता। नक्की ट्राय केले सर्वांचे आपल्या फोटोचे स्टॅटस बनवायचा। तर मित्रांनो आता तो टॉपिक राहिला म्हणजे तुम्ही पाठवू शकता, आता काय तुम्हाला सांगितले सर्व। तर मित्रांनो आपण आता वळूया आपल्या व्हिडिओच्या टॉपिककडे। तर मित्रांनो आपण जे आता न्यू ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे, फक्त मित्रांनो हा व्हिडिओ आपला थोडा लेट झाला आहे, पण मित्रांनो तुमच्यासाठी कडक आपण स्टॅटस क्रिएट केला आहे। तर मित्रांनो काय करायचं आहे, आता जे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये मॉडेलचे फोटो यूज केलेत त्याच्यात फक्त मित्रांनो तुमचे फोटो टाकायचेत आणि हे आपलं म्हणजे मराठीच गाणं आहे जे आपल्याला ट्रेंडिंगला चालू आहे, तुम्हाला माहिती असेल। आणि आता टायटल बघून पण कळलं असेल, थंबनेल बघून पण काय मी सॉन्गचं नाव सांगत नाही आहे। तर मित्रांनो तुम्ही फक्त तुमच्या स्वतःचे ते यूज करायचे फोटो आणि मित्रांनो जी पण प्रोसेस असेल ती मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये, तर कशा प्रकारे क्रिएट करायचं आहे। आणि मित्रांनो हा व्हिडिओ थोडा पण म्हणजे स्किप करू नका, कारण की मित्रांनो जी पण आपली प्रोसेस आहे ते तुम्हाला सर्व समजून घेतल्याशिवायच कळेल। नाहीतर मित्रांनो तुम्ही मटेरियल डाउनलोड केला आणि पासवर्ड बघितला तर मित्रांनो तुम्ही जो प्रेममध्ये स्टॅटस पाहिला आहे तशा प्रकारे स्टॅटस क्रिएट करू शकणार नाही, कारण की मित्रांनो आपण म्हणजे थोडा वेगळा केला आहे जे पण आपले रोजचे स्टॅटस असतात ते। आणि मित्रांनो मी काय तुम्हाला सोपं करून सांगितले संपूर्ण, काय कुठे म्हणजे तुम्हाला अडचणच येणार नाही स्टॅटस क्रिएट करणार। त्याच्यावर मित्रांनो नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आणि मित्रांनो ह्या व्हिडिओचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्येच मिळेल। तर मित्रांनो आपण आता सुरू करूया आजचा व्हिडिओ, त्याआधी ह्या व्हिडिओचा प्रेमी पाहून घ्या। तर आता पहा प्रेमी तुम्ही। काळजात वाजली रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना, डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना। देवा तू ऐकशील का, देवा तू ऐकशील का, मला ऐकशील का, तिला सांगशील का, तुझ्या मागे झालो आपण। काळजात वाजली रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना, डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना। देवा तू ऐकशील का, देवा तू ऐकशील का, मला ऐकशील का, तिला सांगशील का, तुझ्या मागे झालो आपण। मित्रांनो तुम्ही आता प्रेमी पाहिलाच असेल, तर मित्रांनो आता काय करायचं आहे, तुम्हाला मी ह्या व्हिडिओचा पासवर्ड थोड्याच वेळा देणार आहे मिनिटामध्ये। तर मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, संपूर्ण स्किप करता। तर मित्रांनो पहिल्यांची बीट मार्क ओपन करून घ्यायची, ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो थोडं इथे समजून घ्यायचं आहे। तर मित्रांनो तुम्हाला इथे सॉन्ग ॲड लिहिले, त्याच्यानंतर मित्रांनो हे आपण पहिलेच इफेक्ट ॲड करून ठेवतो की तुम्हाला म्हणजे लय पण टाईम जाऊ नये। आणि मित्रांनो हे ते जे आपण इफेक्ट यूज केलेले आहेत तुम्ही इथे बघू शकता की ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथून आपण बॅक करूया। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल की आपण इथे ॲड केले आहे। तर मित्रांनो हा ग्रुप आहे तो डिलीट करायचा नाही आहे, तो ठेवायचा आहे, कारण की बीटनुसार आपण इथे दिलेले आहे। तर मित्रांनो आता पहिल्यांदा यायचं आहे आणि इथे सॉन्ग लिहिले, ॲड सॉन्ग लिहिले म्हणजे टाईप केले, तिथं काय करायचं मित्रांनो ह्या प्लसचे नाव क्लिक करायचं आहे, इथे ऑडिओचं ऑप्शन आहे तिथे जाऊन। तर मित्रांनो जे पण फोल्डरमध्ये असेल तुमचं सॉन्ग, तर मी तुम्हाला सॉन्ग देईल ऑल मटेरियलमध्ये, कारण की मित्रांनो ह्याच्यात आपलं सॉन्ग ठेवलं की MB वाढत होतं म्हणजे प्रेसेट लिंकची। त्याच्यावर मित्रांनो मी ना आपले तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये जे सॉन्ग दिले ते इथे ॲड करायचे। ॲड केल्यानंतर मित्रांनो हे जे सॉन्ग ॲडचं आहे
ते डिलीट करून टाकू शकता. त्यावर क्लिक केल्यानंतर वर डिलीटचा पण ऑप्शन आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्या इथे तुम्ही बघू शकाल की ते PNG संपल्यानंतर मित्रांनो ते मित्रांनो तुम्हाला येथे लिहिले म्हणजे तुमचे स्वतःचे फोटो ॲड करायचे आहेत. जर मित्रांनो तुम्ही दुसऱ्याचा फोटो म्हणजे दुसऱ्याचा व्हिडिओ बनवणार असाल तर ज्यांचे पण बनवायचे तुम्हाला येथे तुम्ही ॲड करू शकता फोटो. आणि मित्रांनो जे आपण ह्या व्हिडिओमध्ये फोटो यूज केले आहेत ते तुम्हाला टेलिग्राम चॅनेलला पण मिळतील आणि आपले ऑल मॅटरच्या लिंकमध्ये पण मिळून जातील सर्व फोटो. तर मित्रांनो ते तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्या परत पहिल्यांदा यायचं आहे आणि आता हे डिलीट करून टाकायचे म्हणजे सॉन्ग ॲड ही. तर यातून तुम्ही डिलीट करू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं म्हणजे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आता येथे ह्याच प्रीसेट लिंकमध्ये काय करायचं आहे नंतर फोटो ॲड करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या इथे ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथे प्लस चिन्ह दिसते त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे. इथे इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इथे वी ऑल करायचं आहे. जशी मी प्रोसेस सांगतोय तशी तुम्ही पण फोटोला करायची. काही जणांना माहिती नसते त्याच्यावर मित्रांनो सांगतोय मी. तर मित्रांनो इथून वी ऑल करायचं आहे आणि तुम्हाला मी एक ओव्हरले देईल. तर मित्रांनो तो मी येथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी तो ॲड करतो ओव्हरले. मित्रांनो तर येथे तुम्ही बघू शकाल की आपण ओव्हरले ॲड केला आहे. तुमचा म्हणजे जेवढी पण आपली स्क्रीन आहे तेवढी बसून जाईल आणि मित्रांनो येथे थोडं आपला मोठा होईल. मित्रांनो तर आपल्या इथून 13.23 सेकंदापर्यंत आल्यानंतर मित्रांनो इथून आपला हा ओव्हरले कट करून टाकायचा आहे थोडा असेल. त्याच्यानंतर मित्रांनो हा ओव्हरले खाली न्यायचा आहे जो आपल्या PNG आहे ते तुम्ही बघू शकाल की येते आणि हे अशा प्रकारे नेल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे जो आपण आता ओव्हरले ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगचं ऑप्शन त्याच्यात जायचं आहे आणि इथे जी आपली वरची जी रेषे ते आपल्या 20च पर्यंत ठेवायची. मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की हा. आणि मित्रांनो आपण हा ओव्हरले न्यू क्रिएट केला आहे. तर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला जाऊ द्या. कमेंट कोण करत नाही त्याच्यावर नका करू. तर जाऊ द्या आवडलं असेल तर ठीकच आहे. तर मित्रांनो ते तुम्ही बघू शकाल की तुम्ही आता म्हणजे हे आता ॲड केल्यानंतर मित्रांनो आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे इथून इथे फोटो ॲड लिहिले. तर मित्रांनो इथून सर्व फोटो ॲड करून घ्यायचे जेवढे पण आपले बीट मार्क आहेत ते आणि ते सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी पटकन सॉन्ग आणि फोटो ॲड करून घेतो. त्याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो. मित्रांनो तर येथे तुम्ही बघू शकाल की आपण जसं सॉन्ग हे ते आहे तशा प्रकारे ॲड केलेले आहेत आणि मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल की आपण हे ते फोटो पण ॲड केलेले आहेत. फक्त मित्रांनो इथे ती म्हणजे ब्लॅक बॉर्डर आहे ते मित्रांनो तुम्ही ॲड करून घ्यायची. आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल तर मी काय सांगत नाही आहे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं सिम्पली येथून बॅक करायचे आणि सेक इफेक्ट प्रीसेट लिंक आहे ती येथून ॲड करून घ्यायची म्हणजे तुम्ही इनपुट करून घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर मित्रांनो इथे अशा प्रकारे दिसेल आणि इथे ह्या म्हणजे लेअरवर क्लिक करायचा हा फोटो दिसतोय त्याच्यावर आणि इफेक्टमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर मित्रांनो सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट ऑप्शन आहे ह्याच्यावर एकदा क्लिक करून इथून बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर मित्रांनो जो आपण आता प्रोजेक्ट क्रिएट केलेला येथे तुम्ही बघू शकाल की येथे यायचं आहे. येथे आल्यानंतर मित्रांनो जेवढे आपल्या इथून फोटो दिसत आहेत तेवढ्यांना सर्वांना फोटोला इफेक्ट देऊन घ्यायचा. हा फक्त मित्रांनो येथे पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो कसा पेस्ट करायचा आहे तुम्हाला सांगतो. ह्या फोटोवर क्लिक करायचं इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो हे आपल्या अशा प्रकारे फोटोला इफेक्ट येईल. तर मित्रांनो इथे जेवढे पण फोटो आहेत तेवढ्यांना हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी पटकन देऊन घेतो हा इफेक्ट. मित्रांनो तर येथे तुम्ही बघू शकाल की आपण सर्व फोटोला इफेक्ट दिलेला आहे आणि मित्रांनो हे ब्लॅक बॉर्डर तुम्हाला सांगितलं मागेल ते आपल्या ऑल मटेरियलमध्ये पण असेल आणि तुमच्याकडे पण असेलच. त्याच्यामुळे मी काय आता म्हणजे ॲड करायची सांगत नाही खूप टाईम जाईल. तर मित्रांनो हे झाल्यानंतर आता काय करायचं आपल्याला हे त्याच्या जिथून आपण फोटो ॲड केले ते आणि मित्रांनो ह्या प्लसच्या नावावर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ही एक PNG दिली मी. तर मित्रांनो हे पण तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये लिंक म्हणजे तर मिळून जाईल. तिथून जाऊन तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली मूव अँड टाइम्स ऑप्शनमध्ये जाऊन हे खाली आणायचं अशा प्रकारे. जर तुम्हाला लहान करायचं असले तर 3 नंबरच्या ऑप्शनला जाऊन लहान करू शकता. वरच्या ऑप्शनला जाऊन अशा प्रकारे सेट करू शकता आणि शेवटला येऊन अशा प्रकारे सेट करायचं आहे. तर मित्रांनो हे जर तुम्हाला मस्त वाटलं तर करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही आता म्हणजे ना हे जर नसेल तुम्हाला आवडलं हे PNG तर मित्रांनो मी जे हेतून सॉन्ग चालू होत आहे त्याचं मी ना डायरेक्ट ती दिलं आहे म्हणजे प्रीसेट लिंक दिली तुम्हाला टेक्स्ट जे पण आहेत ते. तर मित्रांनो तुम्हाला जर आवडले तर ते यूज करू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला एकदा दाखवतो. तर मी क्रिएट केले तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इथून आपण टेक्स्ट ॲनिमेशन प्रीसेट तुम्हाला ओपन करून घ्यायचे आणि इथे तुम्ही बघू शकाल की इथून आपण अशा प्रकारे हे यूज केलेले ते इथून तुम्ही म्हणजे इथे तुम्ही बघू शकाल की अशा प्रकारे आहेत. तर मित्रांनो हे काय करायचे आपल्याला हे ते आपल्या फोटो म्हणजे जर तुम्हाला आवडले तर तुम्ही यूज करू शकता. तर मित्रांनो आपल्या काय करायचं आहे ते येथे यायचं आहे आणि हे ते हा ऑप्शन आहे त्याच्यावर एकदा क्लिक करायचं. सिलेक्ट ऑर लेअर ऑप्शन आहे त्याच्यावर एकदा क्लिक करून आहे ते जे सॉन्गचं शेवटचं ऑप्शन आहे त्याच्यावर म्हणजे क्लिक करायचं नाही ते आपल्याला क्लिक करायचं आणि हे ते परत त्याच ऑप्शनला जाऊन येते कॉपी लेअर आहे. कॉपी 6 लेअर आहे
त्याच्यावर एकदा क्लिक करून इथून लेअर कॉपी झाल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे आणि जो पण आपण आता प्रोजेक्ट क्रिएट केला मित्रांनो इथे यायचा आहे आणि इथे आल्यानंतर जेथून आपले फोटो चालू होत आहे ते यायचं आहे आणि मित्रांनो आपण हे फोटो म्हणजे हे जे PNG आहे ते हाईड केलेलं तर मित्रांनो तुम्हाला इथे यायचं आहे इथे आल्यानंतर मित्रांनो सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं आहे इथे पेस्ट लेअर ऑप्शन येईल त्याच्यावर एकदा क्लिक करून तुम्ही बघू शकाल की जे पण आपले टेक्स्ट आहेत येथे तुम्हाला पाहायला मिळतील आणि मित्रांनो हा फॉन्ट पण तुम्हाला आहे ना फॉन्ट आहे तो तुम्हाला आहे ना मी देईल तर इथे तुम्ही बघू शकाल की त्याची पण लिंक तुम्हाला देऊन ठेवेल त्या वॉलमेटरच्या लिंकमध्ये तर मित्रांनो म्हणजे जे आपल्या वेबसाईटला सॉरी तर मित्रांनो हे तुम्ही ॲड करून घ्यायचे आणि हा फॉन्ट फक्त तुम्ही तिथे ॲड करायचा आहे ॲड केल्यानंतर मित्रांनो तुमचे टेक्स्ट आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल आणि मित्रांनो हे तुम्ही ना जे लिरिक्स स्टॅटस बनवतात त्याच्यामध्ये पण यूज करू शकता खूपच मस्त आहे खूप जण करतात त्याच्यावर म्हणलं आपण पण करूया अशा प्रकारे मी काहीतरी केलं आहे तर मित्रांनो हेच झाल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला तर आता तुम्ही ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओचा पासवर्ड सांगत आहे तर मित्रांनो ह्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 17 तर मित्रांनो जी ऑल मटेरियलच्या लिंक आहे ते आता तुम्हाला पासवर्ड सांगितला तिथे जाऊन टाईप करायचं आहे जे पण ह्या व्हिडिओचं मटेरियल आहे तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करायचं आहे पण मित्रांनो थोडं राहिलं आहे आता पाहून जावा यार काय आता म्हणजे थोडं राहिलं आहे पाहून जा तर मित्रांनो हेच झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आता जर मित्रांनो तुम्हाला वाटलं तर इथून ठेवायचं नसेल तर इथून तुम्ही म्हणजे बॅक पण करू शकता अशा प्रकारे जसं केल्याने ते जे आपण PNG आले ते पण ठेवू शकता तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आता इथे यायचं आहे तुम्हाला एक इफेक्ट दिल मी इथून तो इथून ॲड करून घ्यायचा तर मित्रांनो प्लसचे नाव क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करायचं आहे तुम्हाला जो मी एक इफेक्ट दिल तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे तर मी मित्रांनो पटकन ॲड करून घेतो तो इफेक्ट तर मित्रांनो मी हा इफेक्ट ॲड केल्यानंतर अशा प्रकारे दिसल्यानंतर सिम्पली 3 डॉटवर क्लिक करायचं फुल स्क्रीन करून घ्यायचं ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो आपला हा म्हणजे इफेक्ट थोडा लहानच होईल तर मित्रांनो त्याच इफेक्टवर क्लिक करायचं परत ह्या ऑप्शनला जायचं आहे इथून कॉपी लेअर आहे त्याच्यावर एकदा क्लिक करून परत त्याच्यावर जाऊन पेस्ट लेअर करून घ्यायची आणि इथून आपला हा इफेक्ट मोठा झाला तर इथून कट करून टाकायचा आहे तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकाल की आपला हा व्हिडिओ झालेला आहे तर मित्रांनो आता काय करायचं हा व्हिडिओ झालेला आपल्याला सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे सेटिंगच्याकडे एक ऑप्शन सिम्पली त्याच्यावर टच करायचं व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करायचं इथून एक्सपोर्ट करायचा आहे मित्रांनो आपला हा व्हिडिओ इथपर्यंत होता आणि मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा मी सांगितलंय जर तुमचे फोटो असतील आणि तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला नक्की मेसेज करू शकता म्हणजे फोटो सेंड करू शकता तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग बाय बाय जय महाराष्ट्र थँक्स फॉर वॉचिंग